चांदोली धरण क्षेत्रात कालपासून पावसाचा जोर वाढला आहे। दिवसभर पावसाने चांदोली परिसरात जोरदार हजेरी लावल्याने अतिवृष्टीची नोंद झाली आहे। गेल्या 24 तासात इथं 70 मिलीमीटर पाऊस पडलाय। वाऱ्याचा वेग वाढला आहे। वारणा धरणाच्या पाणी पातळीत वाढ झाली असून धरणात सध्या 23.92 टीएमसी इतका पाणीसाठा आहे। सध्या धरणाची पाणी पातळी ही 1 मीटरने वाढली आहे, तर धरणामध्ये 69.54% इतकं पाणी शिल्लक आहे। जिल्ह्यात गेल्या 24 तासात सरासरी 12.29 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे। शिराळा तालुक्यात सर्वाधिक म्हणजेच 49.7 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे। चांदोली परिसरात रविवारी रात्रीपासून पावसाने जोरदार हजेरी लावली आहे। त्यामुळे या ठिकाणी 3 आठवड्यापासून पावसाने पूर्णपणे उघडीप दिली होती, मात्र पुन्हा पावसाची सुरुवात झाली आहे। वारणा धरण परिसरात मागील 2 दिवसापासून पावसाने हजेरी लावली, मात्र 24 तासापासून चांदोली परिसरात अतिवृष्टी सुरू आहे। गेल्या 24 तासात 70 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे। पावसाबरोबरच वाऱ्याचा वेग वाढला आहे। मुसळधार पावसामुळे धरणात पाण्याची आवकही सुरू झाली आहे। चांदोली येथील वीज निर्मिती पूर्णतः बंद आहे, त्यामुळे धरणाच्या पाणी पातळीत वाढ होऊन गेल्या 24 तासात ती 1 मीटरने वाढली आहे। नदीपात्रात पाण्याचा विसर्गही बंद आहे। वारणा नदी काही ठिकाणी कोरडी पडली आहे। पावसाने सुरुवात केली असली तरी पावसाला जोर नव्हता, त्यामुळे परिस्थिती जैसे थे होती। मात्र आता या ठिकाणी पावसाचा जोर वाढला आहे, त्यामुळे आता वारणा नदी पुन्हा प्रवाहित झाली आहे। पावसाचा जोर असाच कायम राहिल्यास येत्या 8 दिवसात धरण 100% भरेल अशी चिन्ह आहेत। जिल्ह्यात गेल्या 24 तासात सरासरी 12.29 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे। शिराळा तालुक्यात सर्वाधिक 49.7 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे।